विधानसभा निवडणुकांपूर्वी मंत्रिमंडळ बैठकांचा धडाका। राज्य मंत्रिमंडळाची आज पुन्हा बैठक। धनगर आरक्षणाबाबत महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता। सहकारी संस्थांच्या निवडणुका पुन्हा स्थगित। निवडणुका 31 डिसेंबर 2024 पर्यंत पुढे ढकलल्या। विधानसभा निवडणुकीचे कारण देत निवडणुका पुन्हा स्थगित। राज्यात शरद पवारांची लाट। भाजपसह अजित पवारांना शरद पवारांचा धक्का तंत्र सुरूच। पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये येण्यासाठी अनेक जण इच्छुक। जम्मू काश्मीरसह हरियाणा विधानसभेचे आज निकाल। थोड्याच वेळामध्ये मतमोजणीला होणार सुरुवात। वेगवान आणि अचूक निकाल फक्त पहा लोकशाही मराठीवर। राज्य कंत्राटदार संघटनेचं राज्यभरात आंदोलन। सरकारकडे 40,000 कोटींची बिलं थकीत असल्याचा दावा करत आंदोलनाची हाक। एमपीएससीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा मुंबईतील आझाद मैदानामध्ये ठिय्या आंदोलन। नोकरीच्या नियुक्त्यांमध्ये होत असलेल्या विलंबामुळे आंदोलनाचा पवित्रा। भाजपला मतदान केल्यास मुस्लिम समाजाला मंत्रिपद देऊ। केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांचं पुण्यात विधान। राज्याचं गृहनिर्माण धोरण लांबणीवर। हरकती सूचना सादर करण्यासाठी 31 ऑक्टोबर पर्यंतची मुदतवाढ। आता पुढील सरकारच धोरणाची अंमलबजावणी करण्याची शक्यता। मुंबई म्हाडाच्या घरांसाठी आज लॉटरी निघणार। 2030 घरांसाठी 1,13,000 अर्जदार स्पर्धेत, तर कोकण मंडळाच्या 2,400 घरांसाठी लवकरच जाहिरात निघणार। लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।